या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह आणि आपण पाहताय संध्याकाळच्या टॉप न्यूज। 1993च्या दंगली जशा घडल्या तशीच दंगल आपल्याला घडवायची आहे। उद्धव ठाकरेंनी त्या बैठकीत संबंधित पदाधिकाऱ्यांना चर्नी रोड परिसरातील मुस्लिम फेरीवाल्यांवर हल्ला करावा, त्यानंतर दंगली भडकवण्याची जबाबदारी माझी असेल, असं बैठकीत उद्धव ठाकरे म्हणाले होते। दंगलीचा फायदा घेऊन मुख्यमंत्री बनण्याचं स्वप्न त्यांचं होतं, असा मोठा दावा भाजप आमदार नितेश राणेंनी केलाय। येत्या काही दिवसात महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे शिवसेना सत्ता संघर्षावर सर्वोच्च न्यायालय निकाल जाहीर करण्याची शक्यता आहे। मुख्यमंत्री शिंदेंसह त्यांच्या गटाचे 16 आमदार अपात्र ठरण्याची शक्यता वर्तवली जाते। असं असताना ज्येष्ठ विधिज्ञ उल्हास बापट यांनी सर्वोच्च न्यायालयानं ठरवल्यास विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर अपात्रतेची कारवाई फेटाळू शकत नाहीत, तसेच उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतील, असा दावा त्यांनी केलाय। माडखोल येथील विद्यमान ग्रामपंचायत सदस्य संजय देसाई यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय। त्यांना 2 दिवसांपूर्वी गावातील दोघांकडून ग्रामपंचायत कार्यालयात घुसून मारहाण केली होती। आपण अपंग असताना आपल्याला मारहाण झाली, मात्र मारहाणकर्त्यांवर पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे व्यथित होऊन आपण हा निर्णय घेत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे। साताऱ्यात व्हेलमाशाच्या उलटीची तस्करी करणाऱ्या 4 जणांना सातारा स्थानिक गुन्हे शाखेनं अटक केली आहे। या कारवाईत LCBनं 5,43 लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला। राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48च्या सर्व्हिस रोडवर एका वाहनाच्या शोरूम समोर 4 जण व्हेलमाशाची उलटी सदृश्य पदार्थ विक्री करण्यासाठी रुग्णवाहिकेतून येणार असल्याची माहिती LCBच्या अधिकाऱ्यांना मिळाली। त्यानंतर LCBच्या पथकानं घटनास्थळापासून नजीक सापळा लावला। एक रुग्णवाहिका पुण्याच्या दिशेच्या बाजूनं सर्व्हिस रोडनं साताऱ्याकडे येताना पथकास दिसली, त्यास पथकानं थांबून त्याची तपासणी केली। आफ्रिकेतून भारतात आणण्यात आलेल्या आणखीन एका चित्त्याचा मृत्यू झालाय। कुनो राष्ट्रीय उद्यानातील दक्षा या मादी चित्त्याचा मृत्यू झालाय। याआधी 2 चित्त्यांचा मृत्यू झाला होता। दक्षिण आफ्रिकेतून भारतात चित्ते आणण्यात आले होते। या 20 पैकी 3 चित्त्यांचा गेल्या 40 दिवसात मृत्यू झाल्याचं समोर आलंय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण साद लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्हचं YouTube चॅनल।